नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन वर्गामध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण व्याकरण विभागातील शब्दांचे वचन व शब्दांचे लिंग हे घटक अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण शब्दांचे वचन हा घटक अभ्यासूया. वचनामध्ये दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे एक वचन आणि दुसरा प्रकार आहे अनेक वचन. विद्यार्थी मित्रांनो, एक वचन म्हणजेच नामाच्या रूपावरून एखादी व्यक्ती किंवा एखादी वस्तू एक असल्याचा ज्यावेळी आपणाला बोध होतो त्यावेळी ती वस्तू किंवा त्या वस्तूला व्यक्तीला दिलेलं नाव हे एक वचनी असते. त्याचप्रमाणे अनेक वचन म्हणजेच नामाच्या रूपावरून एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती एकापेक्षा अधिक असल्याचा ज्यावेळी आपणाला बोध होतो त्यावेळी ती वस्तू किंवा त्या वस्तूला दिलेलं नाम हे अनेक वचनी असतं. विद्यार्थी मित्रांनो, यापुढे आपण एक वचन व अनेक वचनी शब्दांचा वाचन सराव करणार आहोत. तुम्ही माझ्या मागोमाग या शब्दांचा वाचन सराव देखील करायचा आहे. पहिला शब्द एक ओढा, अनेक ओढे. दुसरा शब्द एक काटा, अनेक काटे. तिसरा शब्द एक गोंडा, अनेक गोंडे. चौथा शब्द एक डोळा, अनेक डोळे. पाचवा शब्द एक आठवण, अनेक आठवणी. सहावा शब्द एक गोष्ट, अनेक गोष्टी. सातवा शब्द एक जमीन, अनेक जमिनी. आठवा शब्द एक वेल, अनेक वेली. विद्यार्थी मित्रांनो, याचप्रमाणे आपण काही शब्दांच्या नामामध्ये अगदी जरी संख्या वाढली तरी देखील त्यांच्या नावामध्ये कोणत्याच प्रकारचा बदल होत नाही अशा आपण एक वचनी व अनेक वचनी शब्दांचा वाचन सराव करणार आहोत. त्यामध्ये नववा शब्द आहे एक मित्र, अनेक मित्र. दहावा शब्द आहे एक दिवस, अनेक दिवस. अकरावा शब्द एक पक्षी, अनेक पक्षी. बारावा शब्द एक शाळा, अनेक शाळा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण एक वचनी व अनेक वचनी शब्दांचा अभ्यास केला. यानंतर तुम्हाला या एक वचनी व अनेक वचनी शब्दांचा लेखन सराव आपल्या वहीमध्ये करावयाचा आहे. यानंतर आपण व्याकरण विभागातील शब्दांचे लिंग हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शब्दांचे लिंग या घटकामध्ये एकूण तीन प्रकार आपणाला पाहायला मिळतात. पहिला आहे पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग, तिसरा आहे नपुसकलिंग. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पुल्लिंगी शब्दांचा अभ्यास करूया. पुल्लिंग म्हणजेच नामाच्या रूपावरून एखादी व्यक्ती किंवा एखादी वस्तू पुरुष असल्याचा ज्यावेळी आपणाला बोध होतो त्यावेळी ती वस्तू किंवा ती व्यक्ती तिला दिलेलं नाम हे पुल्लिंगी असतं. तर अशाच प्रकारे आपण पुल्लिंगी शब्दांचा वाचन सराव करणार आहोत. पहिला शब्द आहे मुलगा, दुसरा शब्द आहे बैल. तिसरा शब्द आहे वाघ. चौथा शब्द आहे घोडा. पाचवा शब्द आहे मालक. सहावा शब्द आहे कोल्हा. सातवा शब्द शेतकरी. आठवा शब्द हत्ती. नववा शब्द आहे राजा.
दहावा शब्द रस्ता। अशाच प्रकारे आपण आता शब्दांचे लिंग यामध्ये दुसरा प्रकार तो आहे स्त्रीलिंग हा घटक आपण अभ्यासणार आहोत। स्त्रीलिंग म्हणजेच नामाच्या रूपावरून एखादी व्यक्ती किंवा एखादी वस्तू स्त्री असल्याचा ज्यावेळी आपणाला बोध होतो त्यावेळी ती व्यक्ती किंवा ती वस्तू तिला दिलेलं नाम हे स्त्रीलिंगी असतं। तर आता आपण अशा स्त्रीलिंगी शब्दांचा वाचन सराव करणार आहोत। पहिला शब्द आहे आई, दुसरा शब्द आहे पाटी, तिसरा शब्द आहे वाटी, चौथा शब्द आहे गाय, पाचवा शब्द आहे शिक्षिका, सहावा शब्द आहे शाळा, सातवा शब्द वाट, आठवा शब्द समयी, नववा शब्द पिशवी, दहावा शब्द काठी। यानंतर आपण शब्दांचे लिंग यामध्ये तिसरा प्रकार आहे नपुसक लिंग हा घटक अभ्यासणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, नपुसक लिंग म्हणजेच नामाच्या रूपावरून एखादी व्यक्ती किंवा एखादी वस्तू पुरुष ही नाही आणि स्त्री ही नाही असा ज्यावेळी आपणाला बोध होतो त्यावेळी त्या व्यक्तीला किंवा वस्तूला दिलेलं नाव हे नपुसक लिंगी असतं। आता आपण नपुसक लिंगी शब्दांचा वाचन सराव करूया। पहिला शब्द आहे वासरू, दुसरा शब्द आहे झाड, तिसरा शब्द आहे पाणी, चौथा शब्द आहे घर, पाचवा शब्द आहे पुस्तक, सहावा शब्द आहे फूल, सातवा शब्द आहे पान, आठवा शब्द आहे पत्र, नववा शब्द आहे दुकान, दहावा शब्द आहे दफ्तर। तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण पुल्लिंगी शब्द, स्त्रीलिंगी शब्द आणि नपुसक लिंगी शब्दांचा वाचन सराव केला। विद्यार्थी मित्रांनो, या शब्दांचा तुम्हाला आता लेखन सराव करायचा आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दांचे वचन बदला, एक वचन व अनेक वचन, त्याचप्रमाणे शब्दांचे लिंग यामध्ये पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसक लिंगी शब्दांचा वाचन सराव केला। यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या वहीमध्ये या सर्व शब्दांचा लेखन सराव करा।